बघू शकता आपण आता शेपूची भाजी बनवूयात। मी छान ताजी छान शेपूची भाजी घेतलेली आहे एक जुडी। याच्यात आपण मुगाची डाळ टाकून बनवणार आहोत। तर चला बघूयात आपली शेपूच्या भाजीची रेसिपी। इथे बघू शकता आता आपण शेपूची भाजी अशी बारीक कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून। आता इथे बघू शकता आपण 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण तेल गरम झालं की जिरे टाकून घेणार आहोत। जिरे छान तडतडू द्यायचे आहेत। मी इथे 1-1.5 तास डाळ भिजवून घेतलेली आहे। मुगाची डाळ आहे ही। शेपूच्या भाजीमध्ये आपण ही मुगाची डाळ भिजवून टाकले ना, खूप छान भाजी तयार होते। इथे बघू शकता आपली डाळ छान भिजलेली आहे। तर चला आता आपण याच्यात इथे बघू शकता मी हिरवी मिरची लसूण कापून घेतलेलं आहे पद्धतीने। आता आपण ते टाकून घेऊ। आता आपली हिरवी मिरची छान परतून झालेली आहे। हळद झाली की आता आपण भाजी टाकून घेऊ। टाकून झाली की आपण आता डाळ टाकून घेणार आहोत। इथे डाळ आणि भाजी पूर्ण त्याच्यात टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये। अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचे आहे। आता याला छान 10-15 मिनिट आपण याला वाफेवर होऊ देणार आहोत। इथे आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत आपल्या आवडीनुसार। अशा पद्धतीने तुम्ही पण भाजी नक्की करून बघा। आपली भाजी छान शिजवून तयार होते। ही भाजी तुम्ही शेपूची भाजी भाकरीसोबत पोळीसोबत पण तुम्ही खाऊ शकता। आणि हलवून घ्यायचे आहे आणि आपण आता झाकण ठेवून देणार आहोत। इथे बघू शकता मी याच्यात ना अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं थोडं शिजण्यासाठी। आता आपलं पाणी आटून झालेलं आहे। हे बघा आपली छान कोरडी भाजी तयार झालेली आहे। अशा पद्धतीने शेपूची भाजी तयार होते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे आभार, धन्यवाद।